आपली भेटवस्तू आहे याच्यामध्ये आणि काय आहे तुम्हाला दाखवतो. पहिली गोष्ट तर काय आहे ते दाखवतो आणि कोणी दिली ते पण सांगतो. कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिला तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. सो आजच्या ब्लॉगची सुरुवात होते अनबॉक्सिंग पासून. अनबॉक्सिंग म्हणजे अनबॉक्सिंग करायचं नाही, तुम्हाला दाखवते. एकदम स्पेशल गोष्ट आपल्यासाठी आलेली आहे आणि कुणाकडनं आलेली आहे काय आहे तुम्हाला सगळं दाखवतो. आई आधीच असतं, आई एकदम खुशच असतात दर टायमागच. हे बघा, तर करूया अनबॉक्सिंग. चला, आपली भेटवस्तू आहे याच्यामध्ये आणि काय आहे तुम्हाला दाखवतो. पहिली गोष्ट तर काय आहे ते दाखवतो आणि कोणी दिली ते पण सांगतो. नाव तुम्हाला दाखवतो. पहिली गोष्ट तर नावाने आपण सुरुवात करूया. सो बघू शकताय इकडे नेम लिहिलेलं आहे, सूरज नाईक बिग फॅन म्हणून लिहिलेलं आहे. देवगड ना. सो मंडळी, पप्पांकडे आपली भेटवस्तू दिली होती. आपले सबस्क्रायबर किंवा फॉलोवर, आपले फॅमिली मेंबर, तर सबस्क्रायबर फॉलोवर नाही म्हणत, आपले फॅमिली मेंबर, तर त्यांच्याकडनं हे गिफ्ट आलेलं आहे. तर सूरज नाईक तुम्हाला थँक्यू व्हेरी मच. आणि पहिली गोष्ट तर तुमचे खूप खूप आभार. अजून एक सगळ्या माझ्या आवडीच्या गोष्टी दिलेल्या आहेत बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकताय. इकडे पेज बटर मला भरपूर आवडतात प्रमाणाच्या बाहेर, तर तसेच आहेत सेम टू सेम. विसरलाय काय तुम्ही खायला दिल्याने? पप्पा म्हणजे रिक्षावरती होते, गाडीवरती, इकडे भेटले होते कुडामध्ये. तर परत एकदा सूरज नाईक तुमचा मनापासून आभार. आणि हे बघा, एक कॅडबरी आहे नेस्लेची. तो एवढा सगळं आलेला आहे आपल्याला. हे बघा, सो बघूया फोडून, एक टेस्ट करूनच जाऊया. जरा घाय जायचं पण आहे जरा. पप्पा घ्यायला लागली, पप्पा घ्यायला लागले की त्या पप्पाची अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो, जबरदस्त. सो याच्यामध्ये चॉकलेट्स आहेत, हे बघा. हे बघा चॉकलेट्स आहेत. एक तर टेस्ट करूया जाता आता जरा जायचं आहे, म्हणजे गाडीमध्ये गॅस पण भरायचा आहे. आणि दुसरी गोष्ट तर गाडीची एक स्पेशल गोष्ट तुम्हाला दाखवतो, आज वेगळी करून घेतोय जरा गाडीसाठी. हां, छोट्यासाठी मावशीच्या मुलाला अनबॉक्सिंग केलंय आत्ता. पप्पा भाड्याला गेले होते, आत्ता आले जस्ट, त्याच्यामुळे. आणि 6 वाजलेत करेक्ट. उद्या जत्रा आहे आमची, जत्रेला या. मावशीचा मुलगा आहे छोटू, त्याच्यासाठी सगळी आईची गाय चालली आहे. नंतर चुरचुर लागतं. येस, किटकॅट चॉकलेट तर मी घेतलाय. तर मंडळी आ करा, टेस्ट करून बघूया. एकदम जबरदस्त फ्लेवर आहेत वेगवेगळे. हा ग्रीन आहे, तो पान फ्लेवर आहे मला वाटतं. एकदम तसंच लागते, सेम टू सेम. जाऊया, निघूया, चॉकलेट वगैरे घेतो. पिशवी घ्या आई. लवकर शहजरी, हा लवकर शहजरी, वर बघ, लाजा नको. चल खाली उतर, चल. दरवाजा पण लॉक करून झालेला आहे आणि गाडी आम्ही वरतीच लावून ठेवलेली. आई हसतो किती इतकी. फिराक जाऊ, ऑलवेज रेडी. पहिली गोष्ट जायचं आहे कुडाळमध्ये. चला, फायनली आपण कुडाळमध्ये पोहोचलोय. आणि टाइम किती झालाय, गाड्या स्विच ऑफ झालाय. तेव्हा टाइम किती झालो? 6:24. दिव्याला घेऊन आलो आम्ही डायरेक्ट. आणि आपण आहोत करेक्ट रंगसागर आर्ट्स, हरीश नलावडे यांच्याकडे. तुम्हाला आता दिसलीच असेल गाडीसाठी काय करायचं होतं. एक प्लेट बनवून घ्यायची होती पप्पांना, बरेच दिवस चालू होता. आणि आता प्लेट तर बनवून घेतलेली आहे. हे बघा, ओम साई. खूप दिवस चालू होता आमचा प्लेट बसवायचा.
फायनल रिझल्ट आहे असा एकदम परफेक्ट तुम्ही बघू शकता. आणि आता गाडी जरा भरल्यासारखी पण दिसते पहिल्यापेक्षा. आणि तुम्ही नाव वगैरे सर्व बघताय ना, रेडियम आर्ट वगैरे सर्व इकडेच केलेलं आहे हरीश नलावडे कुडामध्ये. करेक्ट समोर चायना टाउन हॉटेल आहे, त्याच्या ऑपोजिट साईडला कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये. आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला दाखवतो, या साईडला आहे. सो तुम्हाला काय काम करून घ्यायचं असेल तर नक्की या. बेस्ट एक्सपिरियन्स आणि काम तर मस्तच, काय विषयच नाही. फायनली एक काम झालेलं आहे आपलं. आणि आता टाईम झाला आहे करेक्ट 7:08 झालीत. घड्याळ माझा पॉवर ऑफ झाली. तर आता चालले ओरसला गॅस भरायला आणि त्याच्यानंतर मग घरी येईपर्यंत मला वाटतं 8, 8:15 वाजतील. तोपर्यंत बाबू येईल काय आई. बाबू कदाचित केस कापायला जाईल आणि त्याच्यानंतर मग घरी येईल. कारण उद्या जत्रा म्हणजे तो टाकाटाकच जातो तो. तर जाऊया, बघूया किती वेळ लागतोय येईपर्यंत. आणि आज बघूया गॅस किती रुपयांचा राहतोय. A few moments later. भेटतोय तुम्हाला डायरेक्ट आता घरी. आणि मगाची CNG भरून झाल्यानंतर मी भेटलोच नव्हतो, तर मी गेलो होतो भाड्याला. आणि उद्या आमची जत्रा आहे 9 तारखेला, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघताय त्याच दिवशी. त्याच्यामुळे मग मंदिरात तयारी वगैरे चालू असते. मग पप्पा तिकडे गेले होते, त्याच्यामुळे मग मी गेलो डायरेक्ट भाड्याला. आणि मोबाईलमध्ये पण बॅटरी नव्हती, सो मोबाईल घरीच ठेवला आणि नंतर गेलो डॉक्टरकडे घेऊन गेलेलो. सो आता घरी आलोय आणि आता बराच टाइम झालेला आहे, 9 वाजून गेलेले आहेत. आणि जेवण चालू आहे आमच्या घरात. तर जेवण पण एकदम जबरदस्त आहे, जे रोज असतं जास्त करणं आमच्याकडनं तेच. तर जाऊया, दाखवतो तुम्हाला. दिव्याच्या आजचा म्हणता स्पेशल काय दिव्या दाखवते. दिव्या बोला नाही दाखवणार, दिव्या दाखवते म्हणता डायरेक्ट. हो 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 चिकन कृतीत ना बघा चिकनचं बेता कसला म्हणायचं साधाच. मग कांदा टोमॅटो मग ह्या नाही आमटी नाही म्हणल्यानंतर दिसतालच म्हणते तुमका. तर अशा प्रकारे उद्या जत्रा, त्याच्यामुळे आजच किती वेळ लागात 5 मिनिट. तर अशा प्रकारे बनलंय आजचं चिकन, एकदम जबरदस्त बघू शकताय. आणि इकडे यांनी तर जेवायला चालू केलेलं आहे, कारण मी सबस्क्रायबर यांचा फोन आलेला तर तिकडे बोलायला गेलेलो. सो त्याच्यामुळे तर जेवायला या. रोजच्या पेक्षा वेगळं आहे, वाटत नाही ना आई. फक्त कांदा टोमॅटो ग्रेव्ही पण मस्त आली, एक नंबर. जेव्हा जोक जेवण वगैरे पण झालेलं आहे. आणि उद्या आमची जत्रा आहे, तर ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघताय परत एकदा सांगतोय, तर जत्रेला नक्की या. आणि आजचं गिफ्ट आपल्याला सूरज नाईक यांच्याकडनं आलेलं आहे. आणि त्यांना मी प्रत्यक्ष तर नाही भेटलोय, ते पप्पांना भेटलेत. तर एवढंच सांगेन की तुमचा प्रेम आणि तुमचा सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असाच राहून दे. सो जातो आता मस्त ब्लॉग एडिट करायला. आणि कदाचित उद्या आलो तर सावंतवाडीला येईन, त्या साईडला कदाचित असेल फेरफटका, नक्की फिक्स सांगत नाही, पण येईन शक्यतो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.